नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा पटापटा. 7:15 वाजून गेलेले आहेत. 1 लाईक आलेला आहे, पण कोणी लाईक दिलेला आहे मंडळी कमेंट करून सांगा. हाय इश्कवाला लो, अमेझिंग आवाज आहे भावा तुझा. पेन आणून दे मला, कुठे टाकला? हाय, एक नंबर गुरुनाथ दादा. नमस्कार. सुनीता ताई म्हणते फर्स्ट लाईक. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. गुरुनाथ दादा म्हणते 1 नंबर लाईक. सुनीता ताई म्हणतात हाय. हाय सुनीता ताई, स्वागत आहे. सुनीता ताई नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? एक साथ नमस्ते मॅडम. एक साथ नमस्ते मॅडम. गुड इव्हिनिंग मॅडम. काय मला ताईवरून मॅडम करून टाकलात काय? मंडळी पटापटा लाईक करा सर्वांनी. आपण आता स्टार्ट करणार आहोत. राजकुमार दादा, धनल कुठे राहिले? हाय स्तुती ताई. हाय राजकुमार दादा. अरे आत्ता आठवण काढली राजकुमार दादांची, आणि राजकुमार दादांनी मेसेज केला हाय ताई. भारी यार भारी. सुनीता ताई, मी ते इश्कवाला लव या चॅनलवर जाऊन तो सॉन्ग ऐकले. काय अमेझिंग सॉन्ग होता ना, खूप छान वाटलं. सुनीता ताई सबस्क्राईब करा त्याला, खूप छान आहे आवाज, अप्रतिम यार. तू अरे जा ना याच्यामध्ये आयडल मध्ये वगैरे. कसला यार तुझा आवाज आहे. गुरुनाथ दादा म्हणते आज शाळेत लवकर आलो. व्हेरी गुड गुरुनाथ दादा. इश्कोला म्हणते छडी लागे छमछम. विकी दादा म्हणतोय मॅडम लाईक आणि सबस्क्राईब काढून घेतो. ओ चालेल चालेल विकी दादा, चालेल चालेल, धन्यवाद. राजकुमार दादा म्हणते हाय ताई. निलेश दादा म्हणताय इलय इलय. नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा. स्तुती ताई म्हणतायत बोल. काय बोलू मी? इश्कॉलर म्हणते सुनीता ताई धन्यवाद. गाणं फक्त आवड म्हणून गातो यार. अमेझिंग आवाज आहे तुझा, अमेझिंग. मला पण असा आवाज असता तर. मला कालचा राग आला, माझा कालचा राग आला का? कसला ग यशश्री? निलेश म्हणता इश्कॉला खूप छान आहे सॉन्ग यार, एक नंबर, खूप आवडला. कीप इट अप. जबरदस्त आवाज आहे मंडळी. यशश्री सर्वांनी जॉईन व्हा. गुरुनाथ दादा इश्कवाला लव याला प्लीज जॉईन व्हा. खूप आवाज खूप छान आहे. दीदी तू मला कधी ओळखलं नाही. दादा तर याच्यात मी कसं ओळखू सगळ्यांना? दादा मी कसं काय ओळखायचं मला सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला येता हे मला माहिती आहे. अजून मी काय ओळखू? मी तुमच्या घरी येऊ का? सुपर सिंगर, येस सुपर सिंगर आहे आमचा इश्कॉललो. निलेश भावा कमेंट्स केली असती तर आणखी भारी वाटलं असतं. येस यार मंडळी, एक ॲप्रिशिएटची कमेंट करणं खूप गरजेचं आहे एका यूट्यूबरसाठी. जेव्हा तुम्ही यूट्यूबर असता किंवा तुमचा फ्रेंड असतो तर त्याला तुमची एक ॲप्रिशिएट, नुसतं फक्त तुम्ही बघून जाता, पण जर एखादी छान कमेंट केली तर खरंच खूप भारी वाटतं यार. सो प्लीज प्रेम याला नक्की जॉईन व्हा. आणि प्रेम, मी माझ्या मिस्टरांनाही तुझं गाणं ऐकवलं, खरंच खूप भारी म्हणत होते. त्यांनी तुला सबस्क्राईब केलं आहे. ओके, आणि कमेंट पण केली आहे. माझा गाव म्हणून आहे. तर आज आपण ना जिल्हा न्यायालय शिपाई परीक्षा, जिल्हा न्यायालय माझं चॅनल नवीन असल्यामुळे जास्त शॉर्ट सॉन्ग येणार आहेत. ओके ओके. निलेश दादा खुशी
यशश्री कसला राग आला माझं ओके. अरे इतकं भारावून गेलो गाणं ऐकताना की काय सांगू. करतो हा कमेंट पुन्हा ऐकणार. मी तर 2 वेळा ऐकलं, 2-3 वेळा. यशस्वी कोणता राग. खूप जबरदस्त मंत्रमुग्ध झाले मी. गाणं ऐकतच ऐकावं असं वाटत होतं यार. खरंच खूप गाणं. आणि मी हे स्टेटसला माझ्या ठेवलंय. निलेश दादा मी माझ्या स्टेटसला ठेवलंय त्याचं यूट्यूबचं. नक्की सर्वांनी जाऊन बघा. सुनीता देवते काय करती. शंकर राजकर म्हणतायत जिल्हा न्यायालय शिपाई परीक्षा सराव आहे. इश्कळ म्हणते हो माझं गाव वरून समजले होते मला. मी रिप्लाय पण लगेच एडिट केला. ओके चला तर मी आता या गोष्टीबद्दल सांगते. जिल्हा न्यायालय शिपाई परीक्षा जर तुमच्यापैकी कोणी देत असेल तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. एकूण गुण असतात 30. किती गुण असतात. एकूण 30 असतात. आणि बहुपर्यायी प्रश्न असतात. हे म्हणजे एखादा प्रश्न असेल तर त्याला ABCD किंवा क ड असे ऑप्शन असतात. ओके त्यानंतर साधारण वेळ तुम्हाला दिली जाते 30 मिनिटे ते 45 मिनिटे. ओके आणि याच्यात विषय किंवा महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. मराठी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध शब्द, लिंग, वचन आणि म्हणी. हे मेसेज का थांबले. निलेश दादा म्हणते ओके. तर मराठी समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध शब्द, लिंग, वचन आणि म्हणी. सामान्य ज्ञान म्हणजे GK मध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि चालू घडामोडी. पुढील आणि खा बाबा खा. आणि स्वच्छता आणि शारीरिक चाचणी 10 गुण. ओके मुलाखतचे 10 गुण असं असणार आहे. ज्यांचं नेट 4G असेल त्यांनी व्हिडिओ क्वालिटी 550p करा म्हणजे प्रश्न लवकर येईल. ओके ज्यांचं नेट 4G असेल त्यांनी क्वालिटी 450 करा म्हणजे प्रश्न लवकर येईल तुम्हाला आणि उत्तर देणार तुला देता जा. चला मी पहिला प्रश्न घालायला सुरुवात करू का. मी किती प्रश्न घालणार आहे आजच्या लाईव्ह मध्ये. 40 प्रश्न घालणार आहे. सो सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे सगळ्यांनी. ओके लाईक करा मंडळी. 11 जण बघतायत ना. लाईक करा. हो ताई कर स्टार्ट. ओके राजकुमार दादा म्हणतात येस. व्हिडिओ 7 सेकंद डिले असल्यामुळे काही जणांना प्रश्न लवकर मिळत आहेत. हो का. रॉकी म्हणतात ओके. हाय रॉकी भाई नमस्कार. ऑल द बेस्ट सर्वांना. ऑल द बेस्ट. प्लीज रॉकी दादा चॅनलला जॉईन कर. मी पहिला प्रश्न विचारते. आज मी जी दुपारी विचारले त्याच्यातलेच विचारते सध्या. बघूया किती जणांना येत आहेत ते. भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे. कमेंट करा. भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे. BIK हजर आहे आमचा पोरगा. दिल्ली. यशस्वी म्हणते दिल्ली. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. गुरुनाथ दादा म्हणते दिल्ली. निलेश दादा म्हणते नवी दिल्ली. रॉकी म्हणते जॉईन आहे खूप दिवसापासून. हो माय गॉड. मग रिप्लाय नक्की द्या. नवी दिल्ली. इश्कोला म्हणतोय नवी दिल्ली. धनल बोलतोय दिल्ली. रॉकी म्हणतोय दिल्लीमध्ये. राजकुमार म्हणताय दिल्ली. स्तुती म्हणते विसरले का ताई मला नाही. ताई प्रश्नांची आन्सर पण द्या. राजकुमार म्हणतायत नवी दिल्ली दिल्ली. तर आन्सर आहे याचं जे मी पहिलं आन्सर दिलं आहे ते मी सांगते. निलेश कोएंडे यांनी आन्सर पहिलं दिलं आहे. बरोबर आन्सर दिलं आहे. नुसतं दिल्ली नाही आहे तर नवी दिल्ली असं आन्सर आहे. निलेश कोएंडे. वन पॉइंट. कॉंग्रॅच्युलेशन.
पहिली बाजी मारलेली आहे निलेश कोयंडेंनी. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, खूप छान. सर्वांनी हार्ट पाठवा निलेश दादांसाठी. निलेश दादांसाठी हार्ट पाठवा सर्वांनी. ताई ओळखलात का नाही मला? हो कविता ताई ओळखलं. कसे आहात तुम्ही? भास्कर पाटील म्हणतायत चहा पाणी झाले का नाही? हो दादा झालं झालं. प्लीज चॅनलला लाईक करा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कविता ताई म्हणते कशी आज साधी भोळी ताई? मी मस्त आहे साधी भोळी ताई तुमची. प्रथमेश सोनवणे म्हणतात नमस्कार प्रथमेश दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कविता ताई प्लीज डबल टॅप करा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. सलीम शेख म्हणतात हाय. हाय सलीम दादा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? सोपं उत्तर आहे. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? कमेंट करा. धनल म्हणते तू प्रश्न देते त्याच्या आधी उत्तर कसं येतं? काय माहिती असं कसं होतं? लाईव्ह लेट चालतंय का? एकदा स्क्रोल कर आणि परत ये. इश्कॉला म्हणते नागपूर. पहिला आन्सर दिला आहे बीके बालाजी. 1 पॉइंट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. कविता ताई आन्सर वगैरे द्या. धनल म्हणते नागपूर. प्रवीण प्रधाने म्हणतात नागपूर. व्हेरी गुड. निलेश दादा म्हणते नागपूर. संतोष तांबे म्हणतात नागपूर. गुरुनाथ दादा म्हणते नागपूर. राजकुमार दादा म्हणतात नागपूर. योगक म्हणतात नागपूर. धनल म्हणते आम्हाला प्रश्न उशिरा काय येतोय? प्रेम काय प्रॉब्लेम असेल? उशिरा काय येतोय? लाईव्ह उशिरा का पोहोचतंय यांच्यापर्यंत? यांच्यापर्यंत लाईव्ह उशिरा का पोहोचतंय? मला सांगू शकाल का कुणी? टीचरजी 1 सेकंद थांबा. ओके मॅडम कुठून बोलताय? मी कोकणातली आहे दादा. माझं पण लेट येत आहे. दुपारी पण असंच येत आहे. दुपारी पण असंच झाले. ओके माझं नाही ग सर्वांचंच लेट. ओके मला मॅडम तुमचा लाईव्ह 30 सेकंद उशिराने येत आहे. निलेश जाऊ दे ताई. जम्मूमध्ये आहे तर थोडासा नेटवर्क इश्यू असेल. घ्या सांभाळून. वायफाय तर व्यवस्थित आहे यार. माझं पण लेट. BIK सोडून BIK सोडून बालाजीचं नेटवर्क खूप फास्ट आहे. प्लीज लाईक करा मंडळी. तोपर्यंत ज्यांचं नेट स्लो आहे त्यांनी व्हिडिओ क्वालिटी लो करा. ओके ज्यांचं नेट स्लो आहे त्यांनी व्हिडिओ क्वालिटी लो करा. आणि YT वर डिले असतो कारण YT डायरेक्ट येत नाही, सर्ववरून येतो. ताई मी च्या बाजूला बसले त्यामुळे फास्ट होतंय. मी ताईच्या बाजूला बसले. कुठे बसलाय भावा? कविता ताई चॅनल मोनो झालं का? नाही ताई खूप मेहनत लागते हो मोनोटाईज करायला. ताई तुमचं नागपूर बालाजी दादाने सांगितलंय आन्सर. पुढचा प्रश्न घालू का मी? पुढचा प्रश्न घालायचा का? लाईव्ह डायरेक्ट येत नाही, सर्ववरून येतं. तुझ्या दुसऱ्या फोनवर चेक कर. अरे कुठे गेला माझा दुसरा फोन? हा बघ. हॅलो करू का मी? पुढचा प्रश्न घालू का?
थोडंसं म्हणजे 1-2 सेकंद माझं पुढे चालतंय, म्हणजे 4-5 सेकंद स्लो आहे पिच. ओके, चला. चॅनल वेगवेगळ्या चॅनलवर लगेच नीट दिसतं लाईव्ह. तुझं लावलं का अडखळतं? चॅनलवर लगेच नीट दिसतं लाईव्ह. तुझं लावलं का अडखळतो? काय भाई माहिती. चला आता मी विचारते, पुढचा प्रश्न विचारते मंडळी. प्रश्न क्रमांक 3. BIK ने हेच केलं. काय केलं भावा? पुढचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण? भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण? थोडं सांभाळून घ्या प्लीज ताई. अंपायर आहे, हर डिसिजन इज फायनल. 7 सेकंद उशिरा असतो भावानू लाईव्ह, डायरेक्ट येत नाही सर्व्हर वरून. ओके. गुरुनाथ दादा म्हणते द्रौपदी मुर्मू. ओके. BIK म्हणते द्रौपदी मुर्मू. धनल म्हणतोय जिष्णू वर्मा. संतोष दादा म्हणते द्रौपदी मुर्मू. निलेश दादा म्हणते मुर्मू. भूषण दादा म्हणते मुर्मू. तर इथं पहिला जो आन्सर दिला आहे ते आहेत गुरुनाथ दादा. गुरुनाथ दादा, क्लॅपिंग फॉर यू. 1 पॉइंट. आन्सर बरोबर दिला आहे. प्लीज मंडळी पटापट कमेंट करा, लाईक करा चॅनलला. 16 मिनिटं झाली आहेत, लाईक खूप कमी आहेत, फक्त 14 आहेत. प्लीज ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. मी मान दिलाय ग त्यांना त्यांनी मान नाही दिला. असं का करते तू? अरे बापरे, आता माना बिना तू मान दिलायस बाबा. बघते हा. धनल तू आधी दिलं जिष्णू वर्मा. अरे गुरुनाथ दादा, सॉरी धनल, दादांनी लिहिण्याचा प्रयत्न केलाय ना द्रौपदी मुर्मू. चल तू पुढच्या वेळी मार्क मिळव. चल. आणि व्यवस्थित नावं लिहा बरं का मंडळी. आता पुढे खपून घेतलं जाणार नाही. परीक्षेमध्ये असं नाही लिहिलं तर तुमचा मार्क कट होईल. त्यामुळे द्रौपदी जर असेल तर व्यवस्थित नाव लिहायचं आहे. द्रौपदी मुर्मूजी किंवा ऑप्शनवर ट्रिक करायचं आहे. समजलं का? लाईक डन. अभिदादा म्हणतोय लाईक डन. मान नाही दिला तर चालेल ना? फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना द्यायचा आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज. डॉक्टर नाही लिहिलं तर तू माझं मार्क काल कापलं. राहुल सोनवणे म्हणतात द्रौपदी मुर्मू. पण म्हणताना द्रौपदी मुर्मूच म्हणतात यार. सो ठीक आहे ताई. एकदा डबल बाग म्हणजे डबल सांगू का? भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहे? असं का करते ताई? मला मार्क हवा. नेक्स्ट टाइम आता तुलाच भेटणार आहे बघ. यशोदीप मध्ये गुड इव्हिनिंग टीचर. गुड इव्हिनिंग यशोदीप. दादामध्ये राष्ट्रपती आहेत त्यांना मान द्या. येस बरोबर आहे तुझं. पण गुरुनाथ दादा प्रयत्न केला ना त्यांनी. त्यांचं अकाउंट पहिलंच ओपन झालंय ना. तुला कळतंय ना, तू हुशार पोरगा आहेस. डबल बघ कोणी सांगितलं. बघते मला कोणी सांगितलं ते बघते इथं. गुरुनाथ दादांचाच आन्सर मला पहिलं दिलंय. पुढचा प्रश्न मंडळी लक्षात ठेवा. क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? डॉक्टरला मी पण मान दिला नाही. मला किती बोलली तू? शिंतो या कामची. हॅलो शिंतो या कामजी, हाव आर यू? धनल बोलते अहिल्यानगर. धनल काय म्हणतोय? अहिल्यानगर. BK म्हणतायत अहमदनगर. इश्कालाला म्हणते अहमदनगर. भूषण दादा म्हणतोय ठाणे, कारण भूषण दादा ठाण्याला राहतोय. राजकुमार दादा म्हणतायत अहमदनगर. निलेश दादा सांगतोय नाही माहीत नाही. संतोष तांबे म्हणतायत अहमदनगर. राहुल सोनवणे म्हणतायत अहिल्यानगर. यशोदीप म्हणते माहीत नाही. स्तुतीताई म्हणतात अहिल्यानगर. अभिदादा म्हणते श्रीपती द्रौपदी मुर्मू. असं आन्सर अपेक्षित होतं मंडळी, बरं का? सगळ्यांनी लक्षात ठेवा. व्यवस्थित त्यांच्या नावावर पदवी दिली पाहिजे किंवा एक रिस्पेक्ट दिली पाहिजे. पुन्हा सांगणार नाही. जर रिस्पेक्टने आन्सर असेल तरच मी त्याला 1 पॉइंट देणार आहे. गुरुनाथ दादा म्हणते अहिल्यानगर. धनल म्हणते अहमदनगर. हे नाव नाही आता.
संजय जोशी म्हणतायत अहिल्यानगर। शितून आपकी लैंग्वेज मुझे समझ में नहीं आती, लेकिन हर हर महादेव ऐसे लिखा है। अभी दादा सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। येस मंडळी, सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुढचं आहे, मी रिस्पेक्ट दिली तरी पॉईंट देत नाही तू। आता नेक्स्ट सगळ्यांना सांगितलंय की जर रिस्पेक्ट नाही दिला तर मी पॉईंट नाही देणार। तुम सुनाओ। तर इथं आन्सर दिलेलं आहे, क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहमदनगर। त्याचा आता अहिल्यानगर म्हणून नाव आहे, समजलं का? तर अहिल्यानगर मी आन्सर ग्राह्य धरणार आहे। तर धनलने आन्सर दिलेला आहे अहिल्यानगर, अहमदनगर नाहीये। तो धनल 1 पॉइंट। ओके, लक्षात ठेवा, अहमदनगर नाव आता चेंज झालेलं आहे, अहिल्यानगर नाव येतं। पंचायत निर्णय अंतिम राहील याची काळजी घ्यावी। आता पॉइंट दे, अहिल्यानगरच। येस, बरोबर, तुझं ऑप्शन आहे। ताई ऑप्शन मध्ये काय होतं खरं सांग। ऑप्शन मध्ये पण अहिल्यानगरच आहे, समजलं का? बीके इश्कॉला म्हणते कोण अहमद। शिंतो हॅलो। धनल म्हणते 5 जण असत रे। कमेंट लेट जाते हो का? कशामुळे आज काय प्रॉब्लेम आहे का काय माहिती। यशोदी मध्ये क्यूट स्माइल टीचर। थँक्यू। दिनेश पांडव म्हणतात औरंगाबाद चुनाव अवतार संभाजीनगर झाले। औरंगाबादचे नवीन नाव संभाजीनगर झाले। ओके, निलेश दादा म्हणते मस्त धनल। BIK हसतोय। इश्कॉला म्हणते शिंतो या कामाची मराठी आती है तो मराठी में या हिंदी में। धनल म्हणते ऑपरेशन मध्ये काय ऑप्शन मध्ये काय होतं विचारतोय। 2026 चालू आहे, आता ते नाव नाही। ओके, ऑप्शन मध्ये होतं पुणे, अहिल्यानगर, नाशिक, गडचिरोली। नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न घालते मी। उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा। उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा। जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव। शिंतो हर हर महादेव, आपका स्वागत है मेरे लाईव्ह पर। आता कोणत्याच प्रश्नाला पर्याय मिळणार नाही। बीके म्हणतात धांदणी। यशोदीप म्हणतात ऑप्शन। बीके म्हणतात सांडणी। राजकुमार दादा म्हणतात सांडणी, बरोबर आन्सर आहे। धनल म्हणते सांडणी, बरोबर आन्सर आहे। धनल, राजकुमार दोघांचं। निलेश काका म्हणते, निलेश दादा म्हणते उंटच। उंट या शब्दाचे स्त्रीलिंग रूप आहे सांडणी। तर इथं व्यवस्थित जे आन्सर दिलेलं आहे ते आहे सांडणी। ते आन्सर दिलं आहे बीकेने, सांडणी लिहिलंय, बरोबर आहे। बीके 1 पॉइंट बीके। आणि बीकेने 2 आन्सर दिले, एक धांडणी लिहिले नंतर सांडणी लिहिलेलं आहे। राजकुमार बरोबर आहे। उंटीन, भूषण दादा म्हणतोय उंटीन, क्या बोल रहे हो, समझ नहीं आता है। हम जो कोर्ट भर्ती होते उसका एग्जाम की तैयारी कर रहे हैं भाई। BIK ने पुन्हा बराबर दिया है। हाँ, पुन्हा आंसर लिहिलं, पहिला गलत था पर दूसरा बराबर था। यस, इसलिए उसको 1 मार्क्स दे रहे हैं। प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा। निलेश दादा ओके सांडणी मस्त। ओके बीके, सांडणी लक्षात ठेवा। उंटचं स्त्रीलिंगी रूप काय आहे? सांडणी। काय आहे खुशी? सांडणी। ओके, नेक्स्ट क्वेश्चन। अगं टीचर, आज खूप कठीण क्वेश्चन आहे। आज मी तुम्हाला मगापासून 2-3 दिवस किती छोटे प्रश्न दिले, आज जरा चांगले देऊया। प्रॉपर मी दुपारी जागून हे प्रश्न सगळे काढलेले आहेत। सो अभ्यास तर करायचाच आहे। आप स्कूल जाते हो अभी तक? नहीं भाई, मैं स्कूल नहीं जाती, मैं तो हाउसवाइफ हूँ। और मेरा चॅनल है कोकणची प्रीतिया, प्लीज जॉइन मी। 2 उत्तर पण सर्वात आधीच आहे म्हणून गुण दिले। ओके, अभिदादा म्हणते सांडणी। धनल म्हणते अगं राजकुमार बरोबर आहे ग, 2 उत्तर देतो तो चुकीचं आहे, पण ते
अरे भावा, त्याने उत्तर चुकीचं दिलं, पण त्याने दोन्ही उत्तरं सगळ्यांच्या आधी दिली आहेत. तुम्ही मला ना कन्फ्यूज करताय रे पोरांनो. ही पोरं ना लय आगाऊ झाली आहेत. यशोदीप दादानी आन्सर दिले, राजकुमार दादानी सांडणी नंतर दिलं, बीकेच्या नंतर. ओके, पुढचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते? इथं व्यवस्थित नाव घ्यायची आहेत, समजलं? इथं व्यवस्थित नावं लिहायची आहेत. जर व्यवस्थित नावं नसतील तर मी मार्क देणार नाही. हे भगवान, हा धनल आम्हाला नुसतं काय सांगू. दुसरं उत्तर पण सगळ्यांच्या आधीच आलं आहे. येस, हेच सांगते मी. धनल बोलते असं थोडी मी उद्या 100-1000 उत्तर देईल, त्यातलं तू एक निवड. मग जर सगळ्यांच्या आधी पहिलं असेल 1000 उत्तर तर मी तुझंच निवडेल की. आनंद दिगे साहेब को जानते हो क्या? येस, वो महाराष्ट्र की शान थी. दिनेश दादा म्हणते संडाची बायको कोण होणार? नवरा. सांडणीची बायको कोण होणार? बीके म्हणताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर आहे बीके, व्हेरी नाईस, 1 पॉइंट. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर आहे. गुरुनाथ दादा म्हणताय डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भूषण दादा श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यशोदीप म्हणतायत सरदार वल्लभभाई पटेल नाही. किरण कांबळे म्हणतायत 1 क्वेश्चन. राजकुमार होते डॉक्टर भीमराव आंबेडकर, हे पण आन्सर बरोबर आहे तुमचं. धनल म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी. भूषण दादा म्हणते भारतरत्न श्री बाबासाहेब आंबेडकर. वाव, खूप छान आन्सर दिलात, जशी अपेक्षित होती तशी. धनल म्हणते मी पदवी आणि त्यांना मान पण दिलाय ना. येस धनल, व्हेरी गुड. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी, व्हेरी नाईस. भूषण दादा म्हणते भारतरत्न श्री डॉक्टर साहेब आंबेडकर जी. शिंदो म्हणते हम मिले थे आनंद दिगे साहब को. हाँ, व्हेरी नाईस, 1887 में. बीके याने उत्तर अचूक आणि सर्वात आधी दिलं आहे. येस, सो बीकेला पॉइंट भेटतोय, त्याने आन्सर पहिलं दिलंय भावा. आता भांडू नका तिथं, प्रश्न सोडवा. पॉइंट महत्वाचे नाही आहेत, प्रश्न सोडवणं महत्वाचं आहे. नुसतं भांडतायत ही, हे मला ते मला. सर्वांनी लाईक करा मंडळी, प्लीज प्लीज लाईक करा. डॉक्टरी पदवी लावली आहे बीकेने. येस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढंच बोललं जातं त्यांना. भारताचे शिल्पकार कोण होते तर असं लिहिलं असलं तर चाललं असतं, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं. शिंतो बाय बाय. तू आधी सांग, मान देऊन पदवी देऊ की नको? हे भगवान, म्हणजे पागल करून टाकलाय रे पोरांनो. तुम्ही मान बिन कोणाक देऊ नको. चला पुढचं. डोळे झाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? मी आता ऑप्शन सांगते, ऑप्शनचं तशीच हे द्या. हाय प्रियांका, अगं मावशी, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. धनल लवकरात लवकर उत्तर दे. अभिदादा म्हणते दुसरा प्रश्न. डोळे झाकणे या वाक्यप्रचाराचा उत्तर काय? धनल म्हणते दुर्लक्ष करणे. बरोबर आहे धनल, 1 पॉइंट. सुरेश दादा हाय, नमस्कार ताई कुंभार. हुडगी 123, नमस्कार सुरेश दादा, लाईक करा चॅनलला. धनल म्हणते तू स्वतः सांगते पदवी दे. अरे दिलात ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळ्यांनीच दिली रे भावा. हे भगवान. नाईस बीके, पॉइंट मी देऊ म्हणजे राडा नको. येस, तुला समजते ना, इश्कॉला लवला दिसतं इथं, कारण त्याला मी ब्ल्यू दिलाय ना, सो त्याला कोणी आन्सर दिलं हे कळतंय. सो पॉइंट मला सांग. आम्हाला थांब का म्हणाल्या? कोण थांब म्हणाल्या? काय ताई तू पण, म्हणजे टाटा बाय बाय, गुड नाईट. यशोदीप दादा बाय बाय. इश्कॉला म्हणते थांबा म्हणून बोलते, प्रश्न पण टाकते. ओके सॉरी. चला आता आपण प्रश्नावर भर देऊया. इथं पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? इथं 30 मिनिटं झाली, फक्त 8 प्रश्न सोडवून झालेत आज संध्याकाळी. आता मी सगळ्यांच्या कमेंट वाचणार नाही, ज्याचं आन्सर आहे तो पहिला.
निलेश दादा म्हणते पंचायत निर्णय अंतिम राहील. इथं आन्सर आहे बी के देवेंद्र फडणवीस. बी केला 1 पॉइंट भेटतोय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. कवयित्री. ताई उत्तर द्यायचंय की पुन्हा एक्सप्लेन करू? नाही, एक्सप्लेन नाही, फक्त उत्तर. धनवते BIK ची स्पेलिंग बघ ना. ओके, मग मी धनलला 1 पॉइंट देते. स्पेलिंग तुमचे चुकले आहेत. पुढचा प्रश्न, किती घाई करते तू. ऑब्जेक्शन ताई. निलेश दादा बोल, ऑब्जेक्शन काय आता? अरे प्रश्न, कवयित्री. राजकुमार दादा म्हणते कवयित्री. घाई पाहिजे तिथे नाही करत. ताई ही. चला चला, कवयित्रीचं सांगा मला. धनलची स्पेलिंग मिस्टेक आहे. ओके, धनलची स्पेलिंग मिस्टेक आहे. सो बघते मी धनलची काय स्पेलिंग मिस्टेक आहे तो सांगतो. बीकेची स्पेलिंग मिस्टेक आहे. देवेंद्र फडणवीस लिहिलंय, फडणवीस आहे. अंजू दादा म्हणते. आणि धनलने बरोबर आन्सर दिलंय, देवेंद्र फडणवीस साहेब. सो मी धनलला 1 पॉइंट दिला आहे. निलेश दादा, धनलने बरोबर टाकले. विलास सोनवणे म्हणताय, जय भीम म्हणतायत. भूषण दादा म्हणते कवयित्री. मराठीमध्ये टाका कवयित्रीचं व्यवस्थित शब्द मला मराठीमध्ये टाका. दुर्लक्ष करणे. दादा, अभिदादा तुमच्यापर्यंत लेट पर्यंत पोहोचते वाटतं माझा प्रश्न. पटकन टाका. उत्तर माझे पहिले आहे. गुरुनाथ दादा म्हणतात माझं उत्तर पहिलं आहे. यापेक्षा प्रश्नांची उत्तरं टाका मंडळी. तुम्ही माझं उत्तर पहिलं आहे, तुमचं उत्तर मला ज्याचं पहिलं दिसेल मी त्याला टाकणार आहे. धनलने मराठीमध्ये छान हस्ताक्षरात लिहिलंय असं बोलून पॉइंट त्याला देतो. बरोबर आहे, त्याने व्यवस्थित लिहिलंय मराठीमध्ये धनलने. पुढचा प्रश्न मी सांगितला की खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. कवयित्रीचा शुद्ध शब्द मला लिहून पाठवा. चला पटकन. हो, सर्व BKची स्पेलिंग मिस्टेक होती. इश्कललो बरोबर ताई, बरोबर. थँक्स प्रेम. कवयित्री. चला चला, ज्यांना ज्यांना माहिती आहे कवयित्रीचा शब्द त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा. कवयित्री. इश्कललोने बरोबर आन्सर दिलेलं आहे. कवयित्री. व्हेरी नाईस इश्कललो. प्रेमला 1 पॉइंट भेटतोय. पुढचा प्रश्न, आता मी फास्ट प्रश्न घालणार आहे. झालंय का सगळ्यांचं? चला पुढचा प्रश्न. वर बघ ताई उत्तर दिलं आहे सर्वात पुढे. हे भगवान. भूषण दादाने इंग्लिश मध्ये दिलंय. राजकुमार दादा ओके. ओके, BKने दिलं आहे पहिलं उत्तर कवयित्री. सो इथं प्रेमला नाही भेटत आहे, बालाजीला भेटत आहेत 1 पॉइंट. चला मंडळी पुढे. थांबा ना. नाईस इश्कॉललो. काय ताई तू पण सॉरी, काय सांगू तुमच्या किती मी मोबाईलमध्ये बघत असते. ताई तू कोणाचं पण ऐकू नको. नाही मी स्वतः बघते. ओके, माझं पहिलं उत्तर आहे गुरुनाथ दादा देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न, जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? पटकन आन्सर द्या. BIK म्हणतो राज्यपाल. धनल म्हणतोय राज्यपाल. निलेश दादा म्हणतोय मी. यशस्वी म्हणते राज्यपाल. प्लीज पटापट कमेंट करा. गुरुनाथ दादा म्हणते राष्ट्रपती. आज मी दुपारी हा प्रश्न घेतलेला तरी पण गुरुनाथ दादा चुकले. गुरुनाथ दादा आज मी हा प्रश्न घेतलेला, तुम्ही आज पण चुकलात. राजकुमार दादा म्हणते राज्यपाल. मी परत तेच प्रश्न घेते पण तरी पण तुम्ही काही लोक चुकतात.
राज्यपाल. अजून कोणी आन्सर देते का? कमेंट करून द्या आन्सर. प्लीज प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. 17 फक्त लाईक झालेत यार. BK.1. ओके, BK.1. पुढचा प्रश्न मी घालू. यशश्री म्हणते बाय. गुरुनाथ दादा म्हणताय सॉरी. चुकायचं नाही दादा, चुकायचं नाही. पुढचा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता मानला जातो? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता मानला जातो? जरा कठीण वेगळे. ओके, हे पण कठीणच वाटते. मॅम लागणल एक पोरगी बघ की. लागणल राहुल दादा, इथं अभ्यास करायचा, पोरगी शोधायची नाही. चला अभ्यासाला बसा आपल्या वर्गात. नोकरी मिळवायची आहे ना, नोकरी मिळाली की छोकरी मिळते. भूषण दादा म्हणतात हॉकी. बीके म्हणतोय हॉकी. इश्कोला म्हणते हॉकी. निलेश दादा म्हणते हॉकी. धनल म्हणते हॉकी हॉकी. गुरुनाथ दादा म्हणतात हॉकी. राज सरपोतदार म्हणतात टेबल टेनिस. हे भगवान, क्या क्या लोग मिल रहे भाई मुझे. सत्यम सोनवणे पाटील म्हणते मे आय कम इन. एवढ्या लेट कोण येते भावात? अर्धा तास होऊन गेला, तू एवढ्या उशिरा येतोय पोरा. चल आता बस पाठच्या बेंचवर जाऊन आणि प्रश्न देऊन पुढे यायचं. राहुल दादा म्हणते 33 वर्षाचं झालो, आता काय अभ्यास करायचा? अभ्यास आपण म्हातारे जाईपर्यंत अभ्यास करायचा. विठू दांडू. हा निलेश दादा विठू दांडू. जरा न्यू प्रश्न विचारा ना. ओके, विचारते. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे सो आहे BK. सत्यम शिवम. जेव्हा तुम्ही पुढचा प्रश्न असे म्हणाले त्यावेळेस उत्तर आले. यार काय प्रॉब्लेम आहे यार हा. तुम्हाला तर बिचाऱ्यांना किती प्रॉब्लेम होत असेल. बफरिंग. मी प्रश्न पुढचा घालते. पुढचा प्रश्न आहे संगणकाचा मेंदू कोणाला म्हणतात? संगणकाचा मेंदू कोणाला म्हणतात? कमेंट करून सांगा. ओमकार मालवे म्हणतात CPU. व्हेरी गुड ओमकार, व्हेरी गुड. अय्यो, स्वागत आहे ओमकार तुझं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. व्हेरी गुड. ओमकारने 1 पॉइंट मिळवला आहे. व्हेरी गुड. BK म्हणताय CPU. धनल म्हणते CPU. भूषणधुरी म्हणताय CPU. निलेश दादा म्हणताय CPU. इश्कवाला म्हणते बाईकला. BKला. सत्यम दादा म्हणतात मेमरी कार्डला नाही. सत्यम दादा मेमरी कार्डला नाही. धनल म्हणते सेंट्रल प्रोसेस युनिट. येस. निलेश दादा म्हणतात इश्कॉला लवला. अमोल ओमला पॉइंट. येस, माझ्या भावाला 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात मी उत्तर देणार नाही. राजकुमार दादा सॉरी हा, काय प्रॉब्लेम होते मला पण नाही माहिती. राजकुमार दादा सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. मला पण काय होते मला माहिती नाही कशामुळे असा प्रॉब्लेम होतोय. तुमचं नेट कदाचित स्लो असेल त्यामुळे असं होतंय. तुम्ही प्रश्न तरी ऐकू शकता ना दादा. राजकुमार दादा, इथं पहिला आन्सर आहे BKचा कळसुबाई शिखर. बरोबर सांगितलं आहे, कळसुबाई शिखर. पुढचा प्रश्न आहे अस्वल या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? अस्वल या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? हाय, मला असं होतं नेट स्लो नाही. मलाही असं होतं नेट स्लो नाही. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे मला पण नाही माहिती मंडळी. पेपर लीक झाला आहे का ओमकार? नाही. ए निलेश दादा काय रे. ऐश्वर्या. निलेश कोयंडे म्हणतात ऐश्वर्या काय? ऐश्वर्या अस्वलच. ही पोरं ना आगाऊ बसली आहेत. निलेश दादा एक आहे, प्रेम आहे, अस्वलबाई. शी, हे पोरांना काय येतच नाही. उत्तर म्हणजे माझे उत्तर पहिले आले. गुरुनाथ दादा म्हणताय अस्वलीन नका टाकू. अस्वलीन. कमलाबाई वगैरे म्हणत्या
म्हणतायत. बापरे, काय काय उत्तर येत आहेत. आता सिरियसली घेत नाही आहेत. राजकुमार दादा म्हणताय अस्वली. नाही दादा, अस्वल या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप अस्वलच आहे, त्याचं बदलत नाही, स्त्रीलिंगी रूप बदलत नाही. गुरुनाथ दादा म्हणते नाही कळसुबाई. ओके, निलेश दादा हसतोय. तर राजकुमार दादा अस्वली नाहीये, इथं कोणालाच पॉइंट भेटत नाहीये. मीडिया अस्वल. प्रेम, जे ना वर्गात आगाऊपणा करतायत त्यांना बाहेर काढ चल. शिरापूर. मी म्हणालो भावांनो अस्वलीन टाकू नका. पुढचा प्रश्न, इथं कोणालाच पॉइंट भेटला नाहीये. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आज काय कोणीच अभ्यासाच्या मूड मधले नाहीयेत वाटतं. उद्यापासून मी घेणारच नाही मग. प्लीज लाईक करा सर्वांनी, चॅनलला जॉईन व्हा. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. अजून कोणाला आन्सर येते का? निलेश दादा आम्ही बॅक बेंचर बसणार आहे. हा, पट्टीन झोडून काढू काय तुमका? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? सत्यम पण बॅक बेंचरच आहे. आन्सर द्या, आन्सर द्या. राजकुमार दादा आन्सर द्या. धनल बोलतोय कॅप्टन महेंद्र सिंग. शी बाबा. राजकुमार दादा म्हणते राज बिहारी बोस. व्हेरी गुड राजकुमार दादा, व्हेरी गुड. 1 पॉइंट. राजकुमार 1 पॉइंट, व्हेरी गुड. गुरुनाथ दादा म्हणते माझे उत्तर. गुरुनाथ दादा कुठे राहिलात तुम्ही? तुमचं उत्तर नेताजी सुभाषचंद्र बोस. नाही, सुभाषचंद्र बोस नाही दादा, राज बिहारी बोस. राज बिहारी असं आन्सर येतं. ओमकार मालवे मनमोहन सिंग नाही. ने पण तू त्या दिवशी काय उत्तर दिलेलं आठव. काय दिलेलं राजकुमार दादा? ओके, नेटवर्क बघ. ओके, मी एकदा चेक करते. आता हे तुम्हाला एक्सप्लेनेशन करून सांगते. पहिली संकल्पना, आझाद हिंद सेनेची मूळ कल्पना आणि पहिली स्थापना 1942 मध्ये कॅप्टन मोहन सिंग यांनी जपानमध्ये केली होती. पुनर्गठन पुढे रासबिहारी बोस यांनी सेनेचे नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांच्याकडे सोपवले. प्रभावी नेतृत्व 21 ऑक्टोबर 1943 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूरमध्ये आझाद हिंद सरकार स्थापन करून या सेनेला अधिक शक्तिशाली बनवले. दिल्ली चलो दिल्ली तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषणा केल्या कोणी? सुभाषचंद्र बोस यांनी. आणि पुनर्गठन कोणी केलं? सुभाषचंद्र बोस यांनी. समजलं का? मग इथं आन्सर कोणी दिलंय? आता इथं काय आन्सर द्यायचं? इथं मला एकच आन्सर पाहिजे आहे. हिंद सेनेची स्थापना राज बिहारी बोस यांनी केली, हेच आन्सर आहे. सो इथं मी राजकुमार दादांना 1 पॉइंट देत आहे. चला, विषय मिटला. लक्षात ठेवा.
रद्द करा, मी उत्तर दिलंय. बाई काय हा प्रकार, पोरं नुसती आगाव रे आगाव. हातावर तुरी देणे म्हणजे काय? नेक्स्ट क्वेश्चन, हातावर तुरी देणे म्हणजे काय? अरे तो दुसरा प्रश्न असेल भावा, हे वेगळं उत्तर आहे, हे प्रश्न वेगळा असेल. प्रश्न आताचा वेगळा आहे. इश्कॉलाला म्हणते, तनू म्हणतात हाय. तू बदलते उत्तर दर वेळेला. हे धनल सिंपल देणे, संपले देणे, फसवणे. मी ओके तुम्हाला हे सांगते, हातावर तुरी देणे ऑप्शन सांगते. ओके, फसवून पळून जाणे, मदत करणे, पैसे देणे, खूप कष्ट करणे. इथं कोणी सांगितले फसवणे? इथं फसवणे धनल बोललाय, धनल बोललाय फसवणे. ओके, हातावर तुनी देणे म्हणजे फसवणे, याचा अर्थ आहे फसवणे. धनलला 1 पॉइंट दिला जातोय. व्हेरी गुड धनल, विषय मिटला. डॉक्टर श्रद्धा बेनोस दिलास. पुढचा प्रश्न, आता जास्त वेळ काढायचा नाही आपल्याला, प्रश्न उत्तर हे करायचे आहेत. पुढचा प्रश्न, आकाशचा विरुद्धार्थी शब्द कोणता? राजकुमार दादा उत्तर पटकन द्या. आकाशचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आकाशचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा. पाताळ बरोबर आहे. बीकेने पहिलं उत्तर दिलं आहे. धनल बोलतोय नाही, पाणी नाही. आकाशचा विरुद्धार्थी शब्द पाणी नाही आहे, पाताळ आहे. पहिलं बीकेने आन्सर दिला आहे. पुढचा प्रश्न, अजून कोणाला येतंय का? पटापट कमेंट करा सर्वांनी. पाताळ. ओके, काय आहे आकाशचा विरुद्धार्थी शब्द? पाताळ. जसं स्वर्ग, नरक, आकाश, पाताळ. लक्षात ठेवा. मला पॉइंट द्या. तुला पॉइंट देऊ का? कुठे आहे तू उत्तर लिहिलेलंस? तू लास्टला दिलास भावा. पुढचा प्रश्न, फक्त आता 19 प्रश्न झालेत फक्त. क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश कोणता? खूप वेळा हा मी प्रश्न घातला आहे. आता जर कोणाला जर नाही आन्सर आलं तर बघा. क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश कोणता? बीके म्हणतोय रशिया. व्हेरी गुड. निलेश दादा मराठीत बरोबर इश्कॉला लवणे लिहिलं आहे ताई. डॉक्टर श्रद्धा म्हणतात रशिया, आदित्य म्हणते रशिया, राजकुमार म्हणतात रशिया, निलेश दादा म्हणते रशिया, सत्य म्हणते पाकिस्तान. याला पाठवा पाकिस्तानात. धनल म्हणतोय अगं किती लेट प्रश्न येतोय ग, आज काहीतरी प्रॉब्लेम आहे, समजून घ्या सर्वांनी. धनल गुरुनाथ दादा म्हणतात रशिया. सो इथं आन्सर जे दिलं आहे ते आहे बीके 1 पॉइंट. पुढचा प्रश्न आपण आज लवकर सोडवूया, खरंच संध्याकाळ आहे कदाचित म्हणून ते नेटवर्क चांगलं काम करत नसेल, काय झालं माहिती नाही आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? पटकन कमेंट करून सांगा. सूर्यमालेतील असं कसं यार? अरे तुझ्याकडे नेट स्लो चालते भावा. गुरु, बीके म्हणतात गुरु, धनल म्हणते गुरु, इश्कॉलाला म्हणते गुरु, आदित्य म्हणते गुरु, डॉक्टर श्रद्धा गुरु, राजकुमार दादा म्हणते गुरु, गुरुनाथ दादा म्हणते बुध, निलेश दादा म्हणते गुरु, डॉक्टर श्रद्धा म्हणते ज्युपिटर, प्रियांका ताई म्हणते बुध. बरोबर देतोय, बरोबर. ओके, पहिला आन्सर कोणी दिलाय? बीकेने आन्सर दिलाय 1 पॉइंट. चला दुसरा प्रश्न, राजा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. राजा या शब्दाचे अनेक वचन पटकन. प्लीज लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा. फक्त 19 लाईक झाले आहेत. प्लीज लाईक करा. राजकुमार म्हणतात गुरु ज्युपिटर, बरोबर आहे. त्रिमुख दादा म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार गुरु त्रिमुख दादा, कसे आहात तुम्ही? माझ्याकडे कसं चालेल ग लेट? सर्व कसे काय मागे पडतात? मग सर्वांना विचार ना. अरे सगळ्यांचा आन्सर बरोबर देत आहेत यार. धनल तू पण मी सांगितल्यावरच आन्सर देतोस. अथर्व म्हणतोय हाय, माझे बंद कैसे चाहिए लेते. प्लीज प्लीज सांगा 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 सांगा. गुरुनाथ दादा म्हणतात, राजकुमार दादा म्हणतात राजे, निलेश दादा BIK तू कोणते नेट वापरतोस यार? आमचे वायफाय असून काय उपयोग नाही. आदित्य म्हणतात तो राजा. अथर्व म्हणतात तो राजाचा अनेक वचन ओळखा. जसं पशु
म्हणजे झाड झाड आहे तसं राजाचं काय येतं ओळखा. गुरुनाथा उत्तर दो दर दर देता. धनल तुझा नेट स्लो नाही भावा. माझं राजा कितवं आलंय बघ, धनल बोलतोय. पहिलं आलंय धनल तुझा आन्सर. पहिलं आहे धनलला 1 पॉइंट भेटतोय. पुढचा प्रश्न. त्या एका कार्यकर्त्याला आधीच पेपर भेटला आहे. राजे तर नाही. राजा या शब्दाचा अनेक वचन राजा राजा राजाच होतो. समजलं का? लक्षात ठेवा. ताई चेक करा एकदा. हो रे बाबा, हो रे बाबा, हो रे बाबा. धनलचाच आन्सर पहिला आहे राजा म्हणून. धनलने राजकुमार दादांनी गुरु ज्युपिटर लिहिले त्याच्या खालीच धनलने आन्सर दिलेला आहे राजा. आणि तू त्याच्या खाली आन्सर दिलं आहे. सो ओके. इश्कॉलला आपण पाठवायचं बेंचवर बसून. पाठच्याच बेंचवर बसू. उत्तर आदित्य, प्रश्न नंतर हेतू. हाय वहिनी, काय करताय? संतोष कुंभार. हाय सुयश, प्रश्न विचारते, आन्सर दे. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? उत्तर कमेंटमध्ये सांगा. सुनील दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ दादा. हाय चिन्मय. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? निलेश दादा म्हणते BIK ने 1 मे. निलेश दादा म्हणते 1 मे. प्रियांका ताई म्हणतात 1 मे. स्कॉलर म्हणते 1 मे. आदित्य दादा 1 मे 1960. तनू म्हणते 1 मे. धनल म्हणतोय 1 मे 1960. त्रिमुख दादा म्हणते ताई प्रश्न तास चालू आहे का? हो दादा, प्रश्न उत्तराचा जिल्हा न्यायालय शिपाई भरती परीक्षेचा पेपर सोडवतोय. जॉईन व्हा दादा. प्लीज लाईक करा सर्वांनी. संतोष दादा सुयश म्हणतोय 1 मे. धनन म्हणते आदित्य दादा. राजकुमार दादा म्हणते 1/5/1960. सो पहिला आन्सर कोणी दिलंय? 1 मे असं आन्सर दिलंय BK ने. सो 1 मे आन्सर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे खायला काळ अन भुईला भार म्हणजे काय? खूप खाणारा निरुपयोगी मनुष्य, संकट येणे, खूप वजन असणे. कमेंट करून सांगा. खायला काळ अन भुईला भार म्हणजे काय? खूप खाणारा निरुपयोगी मनुष्य, संकट येणे, खूप वजन असणे. कमेंट करा हे 4 पैकी. निलेश दादा, हा आदित्य दादा बरोबर आहे. 1 मे 1960 साली मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाला. बरोबर आहे ताई. पुढचा प्रश्न म्हणतायत हा नाहीतर काय, पण काय करणार? 95 निर्णय अंतिम राहील. BIK बॉट म्हणून जाहीर करण्यात येत आहे. हा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, मला दोषी देऊ नकात मंडळी. निरुपयोगी मनुष्य बरोबर आहे. BIK आन्सर बरोबर देतोय. ताई आता आम्हाला उत्तरे कशी येणार? आम्ही अशिक्षित शेतकरी आहोत. हो का त्रिमुख दादा? काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त ऐकलात तरी चालेल. ओके. संतोष दादा सुयश म्हणते निरुपयोगी मनुष्य. व्हेरी गुड सुयश, व्हेरी गुड. निलेश दादा म्हणते निरुपयोगी मनुष्य. व्हेरी गुड निलेश दादा. डॉक्टर श्रद्धा, आय थिंक BIK कडे पेपर आहे त्यामुळे तो कोणता पेपर घेते सांगू नको. हे भगवान, हे भगवान, हे भगवान. दादा म्हणते तू ना 3 विनर घेत जा ताई. 3, 2, 1 असे मार्क देत जा. ओके, मी तसेच देते की नंबर सांगतेच ना मी कोणाकोणाला. पहिला नंबर कोणाचा आलाय, दुसरा नंबर कोणाचा आलाय, पहिला नंबर कोणाचा आलाय. सत्य म्हणते ओ मॅम तुमचा आवाज माग येत नाही, तुम्ही पुढील पोरांचं शिकवता ओ. हे भगवान, काय ताई ताई काय हे शी. ही पोरं नुसती लय हुशार नाही आहेत. फक्त धनल आणि BIKच हुशार आहे. आणि आज तर आमचा बॅक बेंचर विशाल आला नाही आहे. ताई निवड पॉइंट दे प्रत्येक प्रश्नाला. निवड पॉइंट दे काय? तिघं निवड पॉइंट दे प्रत्येक प्रश्नाला. अरे काय 3 काढू काय? नाही बाबा, एवढा टाइम नाही माझ्याजवळ. थंड पार्टी ॲप वापरून BIK उत्तर देतो. थर्ड पार्टी. तुझा प्रश्न सुरू असताना उत्तर कसं येतं काय माहिती, प्रॉब्लेम काय आहे तो. त्रिमुख, ओके ताई मी ऐकतोय, प्रयत्नही करते उत्तराचे. ओके दादा. संतोष होता वहिनी माझा
नंबर पहिले सांग. वहिनी माझा नंबर पहिले सांग. मग फास्ट कमेंट कर. ओके, फास्ट कमेंट केली की तुझा पहिला नंबर येईल बघ. आदित्य म्हणताय माझी आज इच्छा नाही म्हणून मी सावकाश उत्तर देतो, नाही तर माझ्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. बघा मंडळी, आदित्य दादा सांगतोय ताई तिघे निवड आणि 3 पॉईंट दे. 1 2 3. नाही रे बाबा, एवढं कुठे जमणार आहे. तेच नाही, एवढं फॅन्स आन्सर कोणीच देऊ फास्ट आन्सर कोणीच देऊ शकत नाही. प्रॉब्लेम आहे हा. BIK ला काढा. माझ्याकडे फास्ट इंटरनेट आहे. निलेश दादा म्हणताय ऑब्जेक्शन ताई, बट BTI चो साईट चुकाची व्हायला हवी. सत्य काय म्हणजे दादा, काय कळलं नाही. मॅम नेक्स्ट मॅम, पहिला दिवस आहे माझा. अरे तो पोरगा छोटा आहे रे, हुशार अभ्यासात करतोय. तुम्हाला काय प्रॉब्लेम. त्याची गर्लफ्रेंड आहे म्हणून ते फास्ट फायटिंग जमतं. कालच तो बोललेला त्याची गर्लफ्रेंड आहे, त्याने खूप छान काय ते टायपिंग जमतं. हे भगवान, संत तुझे आणि माझे नाते कोणतेही नाही. अरे हुशार आहे म्हणून उत्तर देतोय. बराबरी करू नका, जळू नका रे त्याच्यावरती. येस. पुढचा प्रश्न मी वाचते. संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? सांगा सांगा. धनल म्हणते कोणाची गर्लफ्रेंड? BKची, म्हणून त्याचं टायपिंग फास्ट आहे. संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? निलेश दादा म्हणतोय लोकसभा. डॉक्टर श्रद्धा म्हणतायत राज्यसभा. धनल म्हणतोय राज्यसभा. डॉक्टर सांगतायत लोकसभा. सत्य म्हणते मी तर बालवाडी म्हणून शाळेत बसलो, इतर 10वी पोरं बसली आहेत आणि मी चाललो घरी. भातची सुट्टी कधी होणार आहे? तू तर पोरा शाळेतनं पळतोयस काय? लोकसभा. राजकुमार दादा मध्ये लोकसभा. आदित्य मध्ये लोकसभा. डॉक्टर श्रद्धा हा BIK चिटर आहे. एवढं फास्ट कोण देऊ शकतं? इथं पहिला आन्सर दिला आहे. संसदेचे कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. इथं निलेश दादांना 1 पॉइंट भेटतोय. कुठे गेले निलेश दादा? 2 पॉइंट भेटले आहेत. पुढचा प्रश्न, नदी या शब्दाचे अनेक वचन सांगा. नदी या शब्दाचे अनेक वचन सांगा. वर बघ कमेंट. पुढचा प्रश्न, वर बघ ताई, कुठे बघू? BIK म्हणतोय नदी. BIK आई शपथ घेऊन सांग तू चिटिंग करत आहेस की नाही? BIK म्हणते नद्या. बरोबर आहे. धनल म्हणतोय नदी. राजकुमार दादा कुणाचा नंबर पहिला आला यापेक्षा कुणाचं उत्तर अचूक आहे हे महत्वाचं आहे. बरोबर दादा. नंबरासाठी झगडण्यापेक्षा आपण उत्तर बरोबर देतोय की हे नाही ते महत्वाचं आहे. निलेश दादा म्हणते नद्या. सत्य म्हणते डॉक्टर श्रद्धा मॅम हे लहान पोरांचे वर्गात मोठे आले आहेत. आदित्य म्हणते नद्या. त्रिमुख दादा म्हणते ताई मी सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे दिली असती पण शाळा सोडून बरेच वर्ष झाली, सर्व अभ्यास विसरला. काही नाही दादा, पण पुन्हा उजळणी होईल, ऐकत राहा. संतोष कुंभार म्हणतात नद्या. राजकुमार दादा म्हणते नथ्या नद्या. BIK रिपीटर आहे म्हणून. येस ताई वरचे कमेंट बघ थोडे, कुठले जाऊ देणार आहे भावा. आता तू नद्या सांग, नद्याचा आपण आन्सर घेऊया. तुला 1 पॉइंट भेटला आहे आन्सर. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले प्रधान कोण होते? कमेंट करून सांगा पटकन. फास्ट आन्सर द्या मंडळी. श्रद्धाताई म्हणते माणसाने प्रामाणिक असावं. अरे BIK हा फेल झालेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्याला मागच्या वर्गातले सगळे प्रश्न येतात. काय राव त्याच्यावर जळता तुम्ही, बराबरी करू नका. अरे त्याने अभ्यास करतोय पोरांनो तो, त्याला म्हणून तुम्हाला असं वाटतंय. येत असेल तर माणूस पटकन आन्सर देऊ शकतो. माणसाने प्रामाणिक असावे. पंडित नेहरू. आदित्य दादा म्हणतात पंडित नेहरू.
बरोबर आहे. पंडित नेहरू बरोबर आहे. आदित्य दादा बरोबर आहे. आता म्हणू नका की पूर्ण नाव वगैरे असं काय. पण आदित्य दादा तुम्ही व्यवस्थित आन्सर नाही दिलाय. पंडित नेहरू फक्त दिलाय. BIK ने म्हटलंय पंडित जवाहरलाल नेहरू, पण ते पण चुकलंय. धनल म्हणते पंडित जवाहरलाल नेहरू असं आहे. सो मी इथे पॉइंट देते धनलला. त्याने आन्सर व्यवस्थित दिलंय. पंडित जवाहरलाल नेहरू असं आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू असं आहे. सो अगं पूर्ण नाव लिहायचं नाही का. बरोबर धनल, तू व्यवस्थित लिहिलंय. एक काम कर, प्रश्न उलट सुलट विचार, पेपर कुठला आहे. ओके चला, नाद करू नका माझा कोणी. आदित्य दादा म्हणतोय सत्यमध्ये आमची गंमत झाली राव. पत्ती आणि पान पेन्सिल घरी राहिलो. बघितलं, त्याचं चुकतं तेव्हा आम्हाला पॉइंट मिळते. येस, प्रश्न नाही संपत तोपर्यंत उत्तर देतोय. ओके निलेश दादा, हो ताई धमाल. धनल डिझर्व दिस पॉइंट. येस, धनलला दिलाय पॉइंट. पुढचा प्रश्न. सुयश तू न काय लिहितो अगं वहिनी, त्या प्रश्न सांगाय. काय सांगू प्रश्न. प्रश्न असा होता, भारताचे पहिले पंतप्रधान कोणते. मध्येच अर्धा प्रश्न विचार आणि थांब मग बघ गंमत. पंडित जवाहरलाल नेहरू. मीरा म्हणतायत पंडित जवाहरलाल नेहरू बरोबर आहे. पॉलिटिक्समुळे मला खाली घेतलं. डॉक्टर सत्य म्हणते मॅम पाणी प्यायला जाऊ का. जा तू घरीच जा. आदित्य उपोषणाला बस. ते डॉक्टर नव्हते, ॲडव्होकेट होते. धनल म्हणतोय पण मध्ये मध्ये असं कर, स्टॉप कर मध्येच. ओके चला पुढचा प्रश्न. हा, महाराष्ट्राला किती लांबीचा बीके कुठे राहिला. बीके कुठे राहिला पोरांनो. बीके कुठे राहिला. बालाजी दादा कुठे राहिला तू. विचार की नाही अगोदर. आई गो पोरांनो, आई गो. मला हसू थांबत नाहीये. प्लीज लाईक करा सर्वांनी. महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. सो इथं आन्सर आहे 887 किलोमीटर. वर किलोमीटर घोषित झाला नाही. बघितलं का. डॉक्टर श्रद्धा म्हणते विचारा की ताई अगोदर. BIK बॉट म्हणते. श्रद्धा ताई म्हणते म्हणजे खरं आहे. ज्ञानेश्वर म्हणताय हाय. नमस्कार ज्ञानेश्वर दादा. चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि उत्तरं द्या. राजकुमार म्हणते 720 वरून 877 झाला आहे. निलेश दादा म्हणते BIKचा सर्व्हर डाऊन केले मी. राजकुमार दादा म्हणते 877.97. धनल म्हणते पर्यायमध्ये आहे का 877. बघ नाही आहे 877, पण आन्सर आहे 720 किलोमीटर. उत्तर आलं पण प्रश्न पण प्रश्न कुठं गेला. उत्तर द्यायच्या आधी प्रश्न आला आणि बिचारा बीके तिथंच राहिला. सोमनाथ दादा म्हणते हाय, सॉरी नाही आठवत. ओके तर आन्सर आहे 720 किलोमीटर. तर इथं पहिलं आन्सर कोणी दिलंय 720 किलोमीटर. धनलने आन्सर दिला आहे. सुरेश उराने म्हणतायत ताई गुड इंडियन आर्मी बँड्रा डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र. जय हिंद ताई. ओके सुरेश दादा जय हिंद. धनलला 1 पॉइंट भेटतोय. पण इतर
कुठे गेले? राजकुमार दादांनी पण सांगितले 720 वरून 787 झाला आहे. हो का राजकुमार दादा? म्हणजे आता हे सिद्ध झालंय का? मी जरा चेक करते, समजलं का? महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र लाभला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे? इथं तर दाखवते 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लागला आहे. हा किनारा पश्चिम अरबी समुद्राला लागला असून त्याला कोकण किनारपट्टी असे म्हणतात. ओके, सो इथं धनलला 1 पॉइंट दिलेला आहे मी. धनलला 1 पॉइंट दिला. पुढे हो ते सोडा पटकन, पुढचा प्रश्न घ्या. ओके, आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? विद्वान या शब्दाचे अहमदनगर, नाय भावा, अहिल्यानगर. नंबर मला देऊ नका, पण आता 887 झाले आहे. नाही दादा, पण गुगलवर पण दाखवत नाही 887 असं. आणि पर्याय सांग काय होतं? पर्याय तेच होते की 500 किलोमीटर, 720 किलोमीटर, 800 किलोमीटर आणि 1000 किलोमीटर. सो इथं कोणी आन्सर दिलंय? विदुषी राजकुमार पण दादा बरोबर सांगतायत आन्सर. हा चिटर आहे. BIK इश्कॉलला म्हणते BIK. निलेश दादा म्हणते नाही माहीत, सॉरी चिटर नाही. अरे त्याला येत असतील यार, टायपिंग फास्ट असेल. सो इथं पहिला आन्सर दिला आहे विदुषी म्हणून. BIK ने आन्सर दिला आहे विदुषी म्हणून. ओके, पुढचा प्रश्न. आपण आता फक्त 29 प्रश्न सोडवले आहेत. अजून 10 प्रश्न आहेत, पटकन सोडवायचे आहेत. मला पण पोरांनो जेवण करायचं आहे. शाळा या शब्दाचे अनेक वचन काय आहे? शाळा या शब्दाचे अनेक वचन पटकन कमेंट करून सांगा. BIK म्हणतो शाळा, बरोबर आहे BIK. तीन वेळा मी वेटिंगवर आहे ताई, म्हणजे काय? चला पुढचा प्रश्न. शाळाच आहे. शाळा या शब्दाचे अनेक वचन शाळाच आहे. ज्याला शत्रू मॅम हा मला पण पेन टोचतो. ज्याला शत्रू नाही असा कोण? अजात शत्रू. ज्याला शत्रू नाही असा कोण? सत्यम तू बेंचवर उभा. BK म्हणते अजात शत्रू. डॉक्टर श्रद्धा म्हणते BIK प्रामाणिक नाही होत आई, तो अभ्यास करतोय म्हणून असेल. ज्याला शत्रू नाही तो माझा चुलता. मॅडम ताण लागलीये, पाणी प्यायला जाऊ का? नाही, अजून 10 प्रश्न आहे, सोडवल्याशिवाय जायचं नाही. आदित्य म्हणतोय अजात शत्रू. धनल म्हणते आरशात विचारलं की बरोबर अडकतो तो. नाही रे, मी पूर्ण प्रश्न अर्धा सांगितला तर कोण उत्तर देईल ना. तृतीय प्रश्नामध्येच बदल बघ गंमत. ओके ओके, इथं पहिला आन्सर कोणी दिलंय? धनलने. धनलला 1 पॉइंट. चला पुढचा प्रश्न. एकूण मराठी भाषेत किती? एकूण मराठी भाषेत किती?
काय 26 सांगितलात? काय 26? मी अजून प्रश्न वाचलाच नाहीये. 26 काय? 12 आणि 26. प्रश्न असा आहे, ऐका हा, प्रश्न असा आहे. ऐका काय सांगू का? प्रश्न असा आहे, मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? काय ताई, हे असं असते का? बघ ना, तुझ्यावर विश्वास नाहीये ना त्यांना. हो ताई, मध्येच गुगली टाक. चे ऐक, BIK वन साइड जिंकत आहे. धनल इश्कॉललो किती मेहनत घेत आहेत बघ. काहीतरी ट्रिक क्वेश्चन विचार जे BIK ला नाही जमणार. जाऊ दे रे, तो जिंकतोय ना. तुम्ही पण प्रयत्न करा यार. अजून काय करत असणार तो? उत्तर कोणी दिलंय? आदित्य दादा म्हणते 12 आणि 26. 26 काय धनल? आदित्य दादा म्हणते 26 26 26 26 26. नाही, 26 नाही आहेत. स्वर 12 आणि 26 मुळा अक्षरे. निलेश दादा म्हणते 7. अर्ध्या प्रश्नात उत्तर. मला व्यंजन असे पण म्हणतात. राजकुमार दादा म्हणते 16. 12 स्वर आणि 26 व्यंजन. आता मी सांगते, आताच्या या अभ्यासक्रमानुसार 14 स्वर आहेत. किती? 14. कोणी आन्सर दिलं इथं? नाही. ऐकलात का? समजलं का? किती स्वर आहेत? 14. अ, आ, इ, उ, रू. आणि हे काय आहे ते? ए, ऐ, ओ, औ, ॲ, ओ. हे सगळे रू. हा काय शब्द आहे? ल, ला असो. स्वर आहेत 14. समजलं का? ए, अ 12 होते ना पहिले, मग त्याच्यामध्ये ॲ आणि अ त्याच्यामध्ये ॲड झाले, त्यामुळे 14 स्वर झाले आहेत. लक्षात ठेवा. काय यार, BIK सॉरी प्रेम, असं नका रे करू. ते उत्तर देतोय तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? देतोय ना, देऊ दे. काय यार पोरांनो, तुम्ही नुसते. कोणतरी पोरगा हुशार हो जात असेल ना, तर त्याला पाठी खेचायचं. मग सारे गम प ध नि सा काय आहेत? अरे दादा, अभ्यासातले स्वर सांगते. स्वर आणि व्यंजन. चिटिंग करतो धनल म्हणतो, चिटिंग करतो. ज्याची जागा संयुक्त स्वरच्या मध्ये आहे. BIK नातेवाईक आहे का माझा? नाही रे बाबा, माझा नाही. विकास दादा म्हणताय हे तरी पण कॉपी केलीस. ओके, पुढचा प्रश्न विचारते मी. इथं कोणीच आन्सर दिलेलं नाहीये. 14 कोणी दिलंय का? धनल म्हणते अगं 14 स्वर आणि 34 व्यंजने. अजून कोणी दिलंय का? सत्यमने आन्सर दिलेला आहे 14 म्हणून. पोरगा पाटण पुढे आला. चला पुढचा प्रश्न विचारते आता मी. पांढरा हत्ती पोसणे म्हणजे काय? श्रीमंत होणे, खर्चिक पण निरुपयोगी गोष्ट, दुर्मिळ प्राणी पाळणे, हत्तीची काळजी घेणे. पांढरा हत्ती पोसणे म्हणजे काय? श्रीमंत होणे, खर्चिक पण निरुपयोगी गोष्ट, दुर्मिळ प्राणी पाळणे आणि हत्तीची काळजी घेणे.
BIK म्हणते खर्चिक पण, श्रद्धाताई म्हणतात बी, निलेश दादा म्हणतोय 1. पूर्ण आन्सर दिला इथं व्यवस्थित. धनलने आन्सर दिले, खर्चिक पण निरुपयोगी गोष्ट, बरोबर आहे. धनलला मी 1 पॉईंट देते. श्रद्धाताई म्हणते हत्तीची काळजी घेणे आणि BIK चिटर आहे. आदित्य म्हणते ज्यांनी उत्तर दिलं आहे त्यांचं मानलं पाहिजे. 1 2 3 सांगणारे, ABC सांगणारे नको. ओके. धनल म्हणते मी पूर्ण उत्तर लिहिले बघ. ओके. पुढचा प्रश्न, सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? दिलीप निष्ठाम दादा नमस्कार, स्वागत आहे. धनल म्हणतोय ग्रुप, आदित्य दादा ग्रुप म्हणते, धनल म्हणते कुरूप. ओके, व्हेरी गुड धनल, 1 पॉइंट. निलेश दादा म्हणते कुरूप, प्रियांका ताई म्हणतात कुरूप, आदित्य दादा म्हणते कुरूप, यशश्री म्हणते कुरूप, BIK म्हणते कुरूप. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळ्यांनी हुशार आहात तुम्ही. नमस्कार ताई, जेवण झालं का? नाही दादा, आता जेवायचं. आकाश दादा म्हणते येस कुरूप. आदित्यनं चला माईक नाही, धोका दिला, कुरूप ग्रुप झाले. ताई, BIK ताई ते मी आहे. कोण तू आहेस? सत्य म्हणते सुंदर. एक लेटर टाईप होत नाही तोपर्यंत याचं उत्तर कसं येतं? कळलं नव्हतं. इतक्या फास्ट तर रोबोट देऊ शकतो. काय माहिती, याच्याकडे कुठला तरी ॲप वगैरे असेल जो पटकन प्रश्न पकडतो आणि हे करतो असं. भारताचे लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? भारताचे लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? हो ताई, ऑब्जेक्शन. आता ऑब्जेक्शन नका घेऊ, प्रश्न सोडवा. यशश्री म्हणते सरदार वल्लभभाई पटेल. बरोबर आहे यशश्री तुझा आन्सर. वन पॉइंट. पुढचं ॲप नाही कारण व्हॉइस आल्याशिवाय कसं उत्तर येईल? ओके. वल्लभभाई पटेल धनल म्हणतोय, आदित्य दादा सरदार वल्लभभाई पटेल, BIK म्हणते सरदार पटेल, संतोष कुमार म्हणते सुंदरता, डॉक्टर श्रद्धा म्हणते सरदार वल्लभभाई पटेल. मी जी लावलाय बघ. अरे यशस्वीच्या आधी माझी कमेंट आहे, बघते मी तुमची. यशस्वीच्या आधी तुमची कमेंट आहे का? नाही दादा यार, नाही दादा, तुम्हाला दिसत असेल. तुम्ही भारताचे म्हणल्या उत्तर आलं. अगं मी जी लावलाय मला का नाही मार्क? बाई, राज्यसभेचा सदस्य निवडला जातो. सांगा उत्तर सांगा. राज्यसभेचा सदस्य किती वर्षासाठी निवडला जातो? राज्यसभेचा सदस्य किती वर्षासाठी निवडला जातो? इथं धनलने आन्सर, धनलच्या आधी आन्सर दिले BK ने 6 वर्ष. सो 1 पॉइंट. नेक्स्ट. शेकडो वर्ष जगणाऱ्या याला काय म्हणतात? शेकडो वर्ष जगणारा याला काय म्हणतात?
इश्कॉला म्हणतात बीके म्हणतात, निलेश दादा म्हणतात डायनोसॉर, सत्यम म्हणतात म्हातारा, आदित्य दादा म्हणतात मॅडम मी जातो घरी. हे बघ आदित्य दादा म्हणते मॅडम मी जातो घरी, माझी आई मला हाक मारत आहे, म्हणती त्या पोरांमध्ये खेळू नको आणि मास्तरीनबाईला म्हणावं क्लास सकाळी घेत जा. मास्तरीनबाई स्वतःचा काय ते जेवण बिवण करून पोरांचा हे घेते अभ्यास. आईला म्हणावं 2 मिनिटं थांब. अमर म्हणतात, BIK म्हणतात ऑप्शन, निलेश दादा म्हणते BIK म्हणतात दीर्घायुष्य. चला आन्सर तुम्हाला येत नाहीये, आन्सर आहे शतायुषी. शेकडो वर्ष जगणाऱ्या याला शतायुषी म्हणतात, लक्षात ठेवा शतायुषी. पुढचा प्रश्न. ओके, यशस्वीने बरोबर दिलाय शतायुषी. अनिल दादा नमस्कार, यशस्वीला 1 पॉइंट. यशस्वीला अगं तुला मावशी म्हणणारी ती म्हणणारीची तब्येत खराब आहे. हो का स्वाती ताई, काळजी घ्या तुम्ही. धनल म्हणते तू सांगितल्यावर दिलं नाही रे, मी सांगितल्यावर नाही दिलं, तिने आधीच दिलेलं. यशस्वीने दिलं आहे ताई. येस यशस्वीने दिलंय. BIKचे लाईव्ह 1 लाईक मिनिटात 100 कर. लाईक BIK लाईव्हचे लाईक 1 मिनिटात 100 कर. यार प्लीज लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक नाही. अनिल दादा कसे आहात तुम्ही, पुढचा प्रश्न विचारते. लाईक करा चॅनलला. आकाश कदम म्हणतात ऑप्शन देत जा ताई. ओके ऑप्शन पण देते. चला मी लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा. अजून फक्त आयुष्य सॉरी प्रश्न संपले यार, 40 प्रश्न झाले आता. पुढचा एक प्रश्न घेते. गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? अनिल दादा, आदित्य दादा यांनी, आदित्य दादा म्हणतात मुंबई, अनिल दादा म्हणतात मुंबई, यशस्वी म्हणते नवी मुंबई, धनल म्हणते मुंबई मुंबई. BIK. तर पहिला आन्सर कोणी दिलंय? आली आली. मारी ना असं यायचं नाही तुम्ही. पहिला आन्सर आदित्य दादाने दिलंय. चला मंडळी, आदित्य दादाला 1 पॉइंट. व्हेरी गुड आदित्य दादा, व्हेरी गुड. तर आता मी प्रश्न संपवते. झालो रे भोमी शिपाई. कोण म्हणते? अनिल झालो रे भोमी शिपाई. BIK म्हणतात बोला बोला, तुम्ही जसं मनानी कोडी विचारता तशी मनानी प्रश्न विचारा. ऋषिकेश दादा म्हणतात मुंबई. हाय ऋषिकेश दादा, स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा. प्रियांका ताई मुंबई म्हणताय, निलेश दादा मुंबई म्हणताय. सो चला आता आपण इथं धनल म्हणते अण्णाभाऊ साठे, मुंबई आन्सर आहे. सो आता मी इथं निवडते कोण कोण जिंकले ते. निलेश दादा आहेस का तू? BIK भावा, लाईव्हचे लाईक 100 करणार आहे आता. करू शकतोस का तू माझ्या बरोबर का राजकुमार? इश्कॉलर बोल प्रीतिया. हो आहे ताई. निलेश दादा आहे. अजून BK आहेस ना तू? आणखी 2 प्रश्न विचार ताई. ओके. अरे कुठे गेला मोबाईल? दादा सर्वोच्च न्यायालय कुठे आहे सांगा. डॉक्टर चिटर आहे तो. काय ताई तू पण, मी काय जादूगार आहे का? नाही रे, मला भरोसा आहे तू अभ्यास करणारा पोरगा आहेस. तुम बालाजी गुरुनाथ दादा आहात का तुम्ही लाईव्ह मध्ये? दिल्ली. व्हेरी गुड दादा. अनिल दादा व्हेरी गुड. भूषण दादा म्हणतात दिल्ली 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 दिल्ली. अजून कुठला प्रश्न विचारू? RBIचं हेडक्वार्टर कुठे आहे? किती बोळा आहेस तू एवढं फास्ट
आन्सर कोणीच देऊ शकत नाही. धनल म्हणते राजकुमार बरोबर का उत्तर माझं? मुंबई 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 बरोबर. धनल आहेस ना? गुरुनाथ दादा आहात का तुम्ही? ओमकार नाही, प्रेम मला मार्कच नाही. राजकुमार दादा आहात ना तुम्ही? आदित्य दादा आहे, यशश्री आहे. 1 2 3 4 5 जणांमध्ये नंबर काढणार आहे. भूषण दादा आहे, पण भूषण दादा तुझं अकाउंटच खोललेलं नाहीये. BIK भावा मला इग्नोर मारतोस. सो आता मी सांगते नंबर. निलेश दादाला 2 पॉइंट भेटले आहेत आणि BKला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 मार्क्स भेटले आहेत BKला. म्हणते BK चिटिंग मध्ये व्यस्त आहे म्हणून इग्नोर करतो तो. BK तुला बघ काय बोलतायत हे. गुरुनाथ दादांना 1 पॉइंट आहे. धनलला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 व्हेरी गुड. आदित्य दादाला 1 पॉइंट आहे. यशश्रीला 2 पॉइंट आहेत. सो बोलू द्या, नवीन आहे मी, हळूहळू मैत्री होईल. बरोबर आहे. मला असं वाटतं की तू अभ्यासात हुशार आहेस आणि तुझं टायपिंग